भाषण काय झाली त्याच्यावरती सगळे काय फडफडायला लागले. शरद पवार सांगतात की दोन समाजामधला म्हणे हे दुई माजवतायत. हे महाराष्ट्र आणि देशासाठी म्हणे योग्य नव्हे. मी दुई माजवतोय. पवार साहेब आपण जाती जातीमध्ये जे भेद निर्माण करताय ना त्याने दुई माजती आहे. प्रत्येक व्यक्ती जातीत न बघायची. हातामध्ये पुस्तक घेतल्यानंतर पुस्तकाचा लेखक कोणत्या जातीचा आहे त्याचा विचार करून बोलायचं. मी त्या दिवशी जेव्हा बोललो आज आत्ता घरी जेव्हा जाल त्यावेळेला युट्यूबवरती काढून बघा सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या आत्तापर्यंतच्या सभा काढून बघा. कधीतरी शरद पवार साहेबांनी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केलाय का? आत्ता बोलायला सुरुवात झाली. आत्ता सुरुवात झाली मी बोलल्यावरती. तोपर्यंत काही नाही आणि काहीतरी व्हिडिओ काढतायत. तल्लीन झालेत आणि गीत रामायण ऐकतायत आणि बाजूला शिवाजी महाराजांचं पुस्तक ठेवलंय. कशासाठी खोटं करताय? ज्या दिवशी मी म्हणाल त्या दिवशी म्हटलं माझ्या सभेमध्ये बस रे आता बस. त्या दिवशी जेव्हा मी म्हटलं की शरद पवार साहेब हे नास्तिक आहेत लागलं झोमलं. जे मला माहिती होतं ते मी बोललो. मग लगेच देवाचे बिवाचे फोटो काढले सगळे पूजा करताना नमस्कार करताना वगैरे. अहो देवा बिवाचे कशाला फोटो काढताय? आपली कन्या लोकसभेमध्ये बोलली आहे की माझे वडील नास्तिक आहेत. आता याहून अधिक काय पुरावा देऊ मी? जिकडे सभा घेतायत तिकडे बोलतायत. राज ठाकरेंनी म्हणे त्यांच्या आजोबांची पुस्तकं वाचली पाहिजेत. अरे मी वाचली आहेत. पवार साहेब तुम्हाला अपेक्षित असलेल्या गोष्टी फक्त तुम्ही वाचलेल्या आहेत. अख्खी पुस्तकं वाचा संदर्भासहित वाचा मग तुम्हाला कळेल. माझ्या आजोबांनी जे लिहून ठेवलंय ते जर समजा तुम्ही नीट वाचलं तर ते परिस्थितीला धरू नये. ते व्यक्ती सापेक्ष आहे. जातीपातीमध्ये भेद निर्माण करणार नव्हे. हा आपला हिंदू धर्म मानणारा माणूस होता तो त्याची पूजा करणारा माणूस होता. या धर्मामधल्या ज्या चुकीच्या गोष्टी होत्या त्या चुकीच्या गोष्टींवरती बोट दाखवणारा माणूस होता की हे गोष्ट होता का बरे. माझे आजोबा हे भटभिक्षुकीच्या विरोधात होते. धर्म मानणारा माणूस होता. म्हणून मी आज पवार साहेबांसाठी काही संदर्भ आणलेत. आपण तर ऐकावंच पण या टेलिव्हिजन चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतोय. संपूर्ण महाराष्ट्रात देखील डोळे उघडे ठेवून कान देऊन याच्या पुढची मी काही काही गोष्टी ज्या सांगणार त्या ऐकाव्यात की ह्या लोकांनी कसं विष पसरवलं ते महाराष्ट्रामध्ये जातीचं. मी प्रबोधनकरांच्या काही पुस्तकं आणि त्यातले संदर्भ खास करून पवार साहेबांना सांगण्यासाठी म्हणून इथे लिहून आणलेत की जर जमलं तर आपण हे वाचावेत. पवार साहेब माझ्या आजोबांचं पहिलं पुस्तक आहे माझी जीवनगाथा. म्हणजे पहिलं पुस्तक म्हणजे शेवटचं पुस्तक त्यांचं. पण त्यांचं चरित्र आहे त्याच्यामध्ये पान क्रमांक 101 वरती हिंदू धर्माच्या प्रचाराबाबत केलेलं काम आणि ख्रिश्चन मिशनरींना विरोध म्हणून हिंदू मिशनरी चळवळ स्थापन करणारा माझे आजोबा होते. महाराष्ट्रामधला नवरात्रोत्सव आपल्याला कल्पना नसेल सार्वजनिक नवरात्रोत्सव सुरू करणारे
माझे आजोबा होते प्रबोधनकार ठाकरे होते. त्यांचं एक पुस्तक आहे उठ मराठा उठ. या पुस्तकामध्ये हिंदू धर्मीयांवरच्या अत्याचाराबाबतची माहिती आहे. पवारसाहेब जरूर वाचा. प्रबोधन मधील प्रबोधनकार यांचा खंड क्रमांक एक प्रतापगडावरच्या भवानीवरचं संकट हे वाचा. रायगडचे ग्रामण्य वाचा. राष्ट्रसेवा हिंदूंचा राजधर्म वाचा. आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढंच वाचू नये. हे जे विष या माणसाने जे कालवलं ना, मी जे सतत सांगते की राष्ट्रवादीचा जन्म झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण मोठ्या प्रमाणावरती सुरू झालं. जात प्रत्येक जण मानत होता, जात प्रत्येकाला प्रिय होती, पण दुसऱ्या जातीबद्दलचा द्वेष हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाला. माझा मराठा बांधव भगिनी, यांची माती भडकवायची, मग कोणतरी जेम्स लेन सारखा एक माणूस उभा करायचा, मग त्यांनी काहीतरी पुस्तक लिहिलं, त्या पुस्तकामधले काहीतरी गोष्टी काढायच्या. आणि ज्या माणसाने संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात छत्रपती शिवाजी महाराज घराघरापर्यंत पोहोचवले, त्यांच्या वृद्धापकाळामध्ये पवारसाहेबांनी आमच्या बाबासाहेब पुरंदरेंना त्रास द्यायला सुरुवात केली. कशासाठी? कि ते ब्राह्मण आहेत म्हणून. पवारसाहेबांना मला एकच गोष्ट सांगायची आहे, या राज ठाकरे ना आमचं घर, आमच्या घरामध्ये आम्हाला कधी जातपात शिकवली नाही, आम्हाला जातपात माहिती नाही, आम्ही जातपात कधी बघत नाही, आणि आम्हाला जातीपातीशी काही देणं घेणं नाही. मी ज्याच्याकडे जातो ती व्यक्ती त्या व्यक्तीकडे जातो. मी जात बघून जात नाही, जात बघून पुस्तकं वाचत नाही. तुमच्या मतांच्या राजकारणासाठी हे सगळं ध्रुवीकरण करायचं जर एवढंच आहे तर मग रायगडावरची समाधी ही कोणी बांधली? आमच्या शिवछत्रपतींची समाधी जी बांधली गेली रायगडावरती कोणी बांधली? ही आमच्या लोकमान्य टिळकांनी बांधली. लोकमान्य टिळकांना आता तुम्ही काय ब्राह्मण म्हणून बघणार आहात का? लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेला स्वतःचं पहिलं वर्तमानपत्र काढलं त्या वर्तमानपत्राचं पहिलं नाव काय? मराठा. हे पवारसाहेब कधी सांगणार नाहीत. आत्ता जेम्स लेन, इतकी वर्ष बघा ही माणसं सत्तेमध्ये होती, खेचून आणायचा होता त्या जेम्स लेनला, विचारायचा होता तुला कोणी सांगितलं हे. त्या जेम्स लेनची आत्ता इंडिया टुडेने मुलाखत घेतली. त्या मुलाखतीमधले फक्त चार प्रश्न मी तुम्हाला दाखवायला आणलेत. ते चार प्रश्न फक्त आपण बघून घ्या. दाखव रे, एक मिनिट थांबा. ही जेम्स लेनची मुलाखतीतला काही भाग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची अपमानकारक माहिती तुम्हाला कोणी पुरवली होती? तुम्ही प्रश्न चुकीच्या पद्धतीने विचारत आहात हे जेम्स लेन सांगतोय. मला कोणीही माहिती पुरवली नाही. माझं पुस्तक लोकांमध्ये प्रचलित असलेल्या कथांबद्दल आहे. या कथा सांगत असलेल्या लोकांनी नरेटिव्ह सेट करून ठेवलं त्याबद्दल आहे. काही लोक रामदास यांना शिवाजी महाराजांचे गुरु मानतात तर काही तुकाराम महाराज यांना शिवाजी महाराजांचे गुरु मानतात. यातलं खरं काय आहे त्यात मला काही रस नाही. पण एक गट पहिल्या नरेटिव्हच्या बाजूने आहे तर दुसरा दुसऱ्या नरेटिव्हच्या बाजूने आहे. असं का? पुढे तुमच्याकडे असलेल्या अपमानकारक माहितीचा आधार काय? जेम्स लेन, माझं पुस्तक काळजीपूर्वक वाचणाऱ्यांच्या लक्षात येईल की मी कुठलंही ऐतिहासिक तथ्य मांडल्याचा दावा केलेला नाही. मी शिवाजी महाराजांचा अपमान केलाय अशी टीका करणाऱ्यांनी चुकीचा अर्थ काढलाय. पुन्हा सांगतो, मी कथांबद्दल बोलतोय, इतिहासातील तथ्यांबद्दल नाही. पुढे या विषयाबाबत तुमचं बाबासाहेब पुरंदरेंशी बोलणं झालं होतं का? त्यांचं म्हणणं काय होतं? मी कधीही बाबासाहेब पुरंदरेंशी एका शब्दानेही बोललेलो नाही. पुढे महाराजांबद्दलचे अपमानकारक शब्द तुम्ही मागे घेतले ते कशामुळे? युक्तिवाद करताना मी पुरेशी काळजी घेतली नाही.
त्याचा परिणाम इतरांना भोगावा लागला. ज्याच्यावरनं 10-15 वर्ष राजकारण केलं या महाराष्ट्रामध्ये पवारसाहेब तुम्ही, तो जेम्स लेन सांगतो मी कोणालाही भेटलेलो नाहीये, ते माझं ऐतिहासिक पुस्तक माझ्या ज्यामध्ये इतिहास नाहीये. तुमची केंद्रामध्ये सत्ता होती, तुम्ही कृषी मंत्री होतात, का नाही फरफटा जाणला त्याला, का महाराष्ट्राची डोकी फिरवली, कशासाठी हे विष पाजलं तुम्ही लोकांना, कशासाठी विष पाजलं, नवीन वाद उकरून काढायचे. शिवाजी महाराजांचे गुरु रामदास स्वामी होते का नव्हते? रामदास स्वामींकडे परत तुम्ही जातीने बघणार आहात. रामदास स्वामी कधी बोलले की मी शिवाजी महाराजांचा गुरु होतो, की शिवाजी महाराज कधी बोलले की रामदास स्वामी माझे गुरु होते? म्हणून गुरु शिष्याचा नात्याचा काही संबंधच येत नाही. जे रामदास स्वामीने आजपर्यंत जे शिवाजी महाराजांवरती लिहून ठेवलेलं आहे ना, मी त्याच्या इतकं उत्कृष्ट शिवाजी महाराजांवरती लिहिलेलं आजपर्यंत कुठेही वाचलेलं नाही. जे त्यांनी लिहून ठेवलंय ना, निश्चयाचा महामेरू बहुत जनासे आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, त्याच्यातल्या त्याच्यातल्या फक्त शेवटच्या 3 ओळी वाचून दाखवतो. लाऊडस्पीकरवरती येणार पण थोड्या वेळाने. तुमचे देशी वास हे या ओळी वाच येत नाहीत फारशा, पण हे मी तुमच्यासमोर पूर्ण वाचून दाखवतो, म्हणून मी त्यात फक्त शेवटच्या 3 ओळी वाचून दाखवतो. तुमचे देशी वास्तव्य केले परंतु वर्तमान नाही घेतले, ऋणानुबंध विस्मरण झाले काय नेणो, सर्वज्ञ मंडळी धर्ममूर्ती काय सांगणे तुम्हाप्रती, परी धर्म संस्थापनेची कीर्ती सांभाळली पाहिजे. उदंड राजकारण तटले तेणे चित्त विभागिले, प्रसंग नसता लिहिले क्षमा केली पाहिजे. रामदास स्वामी छत्रपतींना सांगतायत क्षमा केली पाहिजे. माफ करा मला, मी लिहिलंय तुम्हाला पण मला माफ करा. गुरु शिष्य लिहितो, कुठच्या शाळेतला शिक्षक जरा दाखवा मला. मी इतके वर्ष शिकलो, मला नाही आजपर्यंत आठवत कुठच्या शिक्षकांनी मला माफी मागितली माझी. आणि ही माफी नाही आहे, यात प्रेम आहे. हे जातीपातीच्या विषापासून तुम्ही सगळ्यांनी दूर राहणं गरजेचं आहे. या पवार साहेबांना हिंदू या शब्दाचीच मुळात ॲलर्जी आहे. प्रत्येक वेळेला बोलताना शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हो तो आहेच, आमच्या शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, पण त्याआधी आमच्या शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे. त्यांचा विचार घेऊन ते पुढे गेले, त्यांचा विचार घेऊन ते पुढे गेले, पण कधी पवारसाहेबांच्या तोंडी शिवाजी महाराजांचं नाव कधी ऐकलं नाही. मी आत्ता काढल्यानंतर आत्ता बोलायला लागले. आणि हल्ली काय गोष्टी काय लपून राहत नाहीत, त्या सगळ्या राष्ट्रवादीच्या सभा तुमच्या समोर आहेत, घरी जाऊन बघू शकता. फोटो पण नसतो, फोटो पण कधी नसायचा, आता सुरू केलं लावायला. या सगळ्या गोष्टींपासून मी हे मुद्दामून आपल्याला सांगतोय, कारण हे जे सत्ता जे चालू आहे ना त्यांचं. आणि पवारसाहेब पहिली गोष्ट आपल्याला निश्चितपणे सांगतो, मी जात मानत नाही, मला जातीशी काही देणं घेणं नाही. इथे कोणा ब्राह्मणांची बाजू घेण्यासाठी म्हणून मी पण उभा नाही आहे, आणि कोणाचीच बाजू घेणार नाही आहे. महाराष्ट्र असा कधी नव्हता, याच आमच्या शिवछत्रपतींनी आम्हाला शिकवलं. 18 पगड जातींना घेऊन स्वराज्याची स्थापना केली. या 18 पगड जाती या महाराष्ट्रासाठी झटत होत्या. त्या 18 पगड जातींमध्ये विष घालवलं तुम्ही का? तुम्हाला सगळ्यांमधून मतं पाहिजेत म्हणून, आमदार निवडून यायला पाहिजेत म्हणून, अहो एवढ्याशा छोट्याशा गोष्टीसाठी म्हणून हे कालवलेलं विष कुठपर्यंत गेलं बघा. शाळा कॉलेजपर्यंत गेलं, शाळेमध्ये मुलं एकमेकांकडे जी सहज जायची, सहज भेटायची, ती आता विचार करायला लागली, हा कोणत्या जातीचा आणि तो कोणत्या जातीचा, याच्याशी मैत्री करू की नको, याच्याशी मैत्री करावी.
इथपर्यंत घाण राजकारण आणलं आणि म्हणून महाराष्ट्र दिवस साजरा करायचा आम्ही. मी त्या दिवशी म्हटलं ना, अरे आम्ही जातीतनं बाहेर येत नाही होत, आम्ही हिंदू कधी होणार, आम्ही मराठी कधी होणार. आमच्याकडे जातीने विळखा घालून ठेवल्या सगळ्या गोष्टीला, याच्या उपर आम्ही बघायला तयार नाही आहोत. ज्या महाराष्ट्राने इतके उदात्त विचार या महाराष्ट्राने दिले, तो महाराष्ट्र जातीत सडतोय. त्याचा दिवस साजरा करायचा आम्ही. लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए.